ಪಾರ್ಟಿಸಿಪೆಂಟ್ಸಾಕ ಸಕ್ಕಡ್ ಜನಾಕ ಸಕ್ಕಡ್ ಬಾಂಧವಾಕ ಭಕ್ತವೃಂದಾಕ हृदयपूर्वक स्वागत करता છે. हरी बोल. So आयचे स्पेशल सेशन कळलेलस. हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू आणि हर ग्रेस सखी चरण माताजी. मारी राधा राणीले जे आविर्भाव दिवस असते मारी ताजे राधाष्टमी जाऊन गेलेलस. लास्ट टू लास्ट टाइम दुखून आम्ही करताच. बट म्हणता आपण मन भरना तांगेल विषय सांगची तशी देवील विषय. सो ताकाची आज त्यांनी आमका अनिकेची देवाले देवीले एक पास्ट टाइम्स राधाराणी श्रीमती राधाराणी विषय तांगे लिले विषय सांगच्याक त्यांनी आमका प्रस्तुत करताच बायल बमून. हरग्रे सखीचरण माताजीले विषय सांगूकाची पडतले सगळ्यांक गोत्तसाची जाल्यार म्हाक खुशी जाता की म्हाका हे एक अवकाश मेळल असं माताजी गुणगान करच तशी. त्यांनी ड्रामा फेस्टिवल असो चेडुआ भगवद्गीता रेसिटेशन असो और कसने सान होड काम असो इवन दामोदर देश आणि ते रासल खैमाच कसने ऍक्टिव्हिटीज असो त्यांनी मनस्पूर्व यथाशक्तीनं तांत पार्टिसिपेशन करताच. सगळ जना तांगेल घरकड आपोवन की डिवोटीज असो या मुखार भावी जावचे सिले भक्तजन असो तांगेल घराचे म्हणता पण डोर्स आर ऑलवेज ओपन. प्रीतीनं त्यांनी स्वागत करताची आणि इतले चंद कोण तांगेल व्यवहार करताची भक्ती प्रीती दिताची देवाल विषय सांगून की त्यांनी विंगड खई वच्चा जायना. शिवाय सखीचरण माताजीले वटू एक संबंध लायक त्यांनी एक जोडसून घेताची. हे हांव पळयलेलें हे 2 वर्सांतू. शी इज हर ग्रेटनेस इज अनलिमिटेड म्हणून येतं. दिस इज हांव हे अशी प्रशंसा करची नाही. ब्रदर शी इज व्हेरी ग्रेट. थँक्यू सखीचरण माताजी. आणि त्यांनी दामोदर देश या आमगेले हान तुम्ही यात्रांतू ते जे अबुधाबी जाता असता दुबई जाता असता तांतू तांगेले पार्टिसिपेशन जाता असता. इवन तांगेल धू राधिका कीर्तन असो भजन असो या गीता रिसिटेशन असो तांतो त्यांनी यथाशक्तीन पार्टिसिपेट करताची. आणि हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभू हांनी एक सूत्रधार जावन आसाच. हानी बायल बामूण इतले अन्योन्य जावन आसाच की कसं ने हा म्हाका दिसता की कशी बायलील मना कसं नसते बामणा गोतू असता आणि बामणाल मना कसं नसते बायल ते करतलीचीच म्हणून. बट खंयची खातीर कृष्ण भक्ती त्यांनी कशी दिवचे ताचे खातीर त्यांनी पूर्ण तेर म्हणता पळय तयार असताच. एनी मोमेंट ऑफ द टाइम सकाळी रात्री दनपार असो खंय कथा असता भागवतम भगवद्गीताचे या देवाल भक्ताल गुणगान जावच खंय त्यांनी दिसता अपेक्षास म्हणून त्यांनी यथाशक्तीन पार्टिसिपेट करतात. मुरलीधर चरण प्रभूले आम सगळ्यांक डिवोटीज अँड नॉन डिवोटीज सगळ बांधव पार्टिसिपेंट्स सगळ्याले गुर्तस सगळ जना त्यांनी फोन करून निमगिताची कशी आसा तुमगेल जीवन कशी जाता आस देवाल विषय तुमकां आमी सांगचे लायक जातास की ना. सो तांणी सगळ जनाक म्हणटा पळय इन्वॉल्वमेंट येन केन कशी पुणी इन्वॉल्व जावच तशी त्यांनी पळयताच. आय फील आफ्टर समटाइम्स पान फूल या म्हणता पळय तसं जनाक वरी त्यांनी इन्वॉल्वमेंट म्हणजे घरचे एव्हरी वस्तू इन्वॉल्व करच तस त्यांनी पळयताच. सो भारी खुशी जाता. इवन आमगेल घरकडे आमकां वय त्यांनी इन्वॉल्वमेंट हाजे निमित्त केलेलं. सो भारी कृतज्ञ आसा आमी आमगेल फॅमिलीज आणि सगळ आय एम शुअर हांगासर सगळ पार्टिसिपंट्स तांकां कृतज्ञ जावन आसाची. त्यांनी आणि हिज ग्रेस राधाकुंड प्रभूजी हांगेल निमित्त हे सेशन्स जातारतस. मंडे वेनसडे फ्रायडे सॅटरडे थर्सडे भजन्स एकादशी गीता रिसिटेशन संपूर्ण आणि ड्रामा फेस्टिवल. सो कसं आलोचन करून त्यांनी 24 hours देवाल चिंतन करच तशी आमकां त्यांनी लागत आसाच. ताकाची हे दोन्ही म्हणटा पळय बायल बामणांक हृदयपूर्वक स्वागत करताची आमी भागवत पुराण कोंकणी टीम. आणि आमकां भारी खुशी जाता की त्यांनी केदान कोणेय नाचताची त्यांनी ते भार उकळताच विच इज व्हेरी ब्युटिफूल. आता आमी म्हणटा पळय की अरे हे आज स्पीकर येनी और हे अशें जाल्लें म्हणून कोणेय विंगड भौतीक स्तरार असल्यार म्हणटा पळय तांकां खुशी जाता. आतां कसं जाता पळय तुमगेल कांय प्रयोजन ना अशी जाल्लें म्हणून. म्हळ्यार म्हणटा पळय एक गादी आसा कन्नडारी हागे हागे बेकू नी अळಬೇಕು ನಾನಗಬೇಕು म्हणून तसल प्रवृत्ती असते जनाले की आता जाल्लें आतां कसं करता पळय म्हणून. बट हे डिवोटी सर्कलांतू
सखीचरण आणि मुरलीधरचरण प्रभू हांनी तशी पळयनाची तांणी पळयताची की कोणे येवो येनशी रब्बो तांगेले दुःख या तांणी कसन कष्ट रस्ते समजून तांणी तांकां अर्थ करून ते सेशन घेवच तशें पळयताचे हे हांव केन्नाय दोळ पळयलेलें ना इट इज देअर ग्रेटनेस की तांणी हे जे सेशन्स आसा कशी ना पुणे कंटिन्यू करच तशी बेस्ट स्पीकर्स हाणू तांगेल टाइम हांत दिवन तांणी आमकां इन्वॉल्व करच तशें प्रयत्न करतात सो आमगेलें हें उत्तरदायित्व की आमी तांकां ते साथ दिवंक आमी सो रोरली म्हणटा पळय घट्टी आमी हरे कृष्णा महामंत्र तुमगेल घरकड बसून अनम्यूट करूनकाची घट्टीची हरे कृष्णा महामंत्र एक पटी सांगून आमी हर ग्रेस सखीचरण माताजी आणि हिज ग्रेस मुरलीधरचरण प्रभुजी का वेलकम करूया हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे श्रीमती राधा रानी की जय हरे कृष्णा वेलकम माताजी हरे कृष्णा माताजी दंडवत प्रणाम सक्कड अंग उपस्थित आशिल्ल्या वैष्णव बांधवा तांकां म्हगेले कोटी कोटी प्रणाम तुमगेल्या चरण कमलाक माताजीन सांगिल म्हणके आमी एक्चुअली कसले नांची कसले क्वालिफिकेशन्स ना जाल्यार तुमगेल उत्साहान तुम्ही दिलेल्या प्रेरणेन मात्र आम्ही कृष्णा कॉन्शियस आसून मुखार वत्तासाची तुमगेल आशीर्वादा निमती सो आज सक्कड ग्लोरीज तुमकां मेळका आणि सक्कड ग्लोरीज इज ग्रेस राधाकुंड प्रभुजी का गुरु महाराजा का श्रीला प्रभुपादा का हरे कृष्णा सो सांगता आज आजीच मंगलाचरण सांगून आता मी आमगेले सेशन स्टार्ट करूया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम् वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः श्रीकृष्ण चैतन्य प्रभु नित्यानन्द श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्दा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सक्कड उपस्थित मालगड ತಂಗಲಾಗಿ आशीर्वाद मागता धाकल्या ತಂಗಲ प्रार्थना निमित्ताची आयच्या सेशन मग क्वालिफिकेशन ना जाल्यार श्रीमती राधाराणी विषयी उलोवच क्वालिफिकेशन ना जाल्यार तुमगेल आशीर्वादान तुमगेल प्रार्थनेन कसकी शिक्कील आशिल्ल्या आयकलेल आशिल्ल्या वरिष्ठ भक्ता तांगेलागी ते सांगूक ट्राय करता हरे कृष्णा ऑगस्ट महिना आयल म्हणली कुडले फेस्टिविटी स्टार्ट जाता तशें म्हण सांगून ऑगस्ट महिन्यात मात्र फेस्टिवल्स न्ही कृष्ण भक्ताक
प्रतिदिन उत्सवच के एव्हरी डे इज अ फेस्टिवल. ऑगस्ट मंथ अंतू एक फेस्टिव मंथ म्हणून येता. कसला म्हळ्यार जुलान यात्रा येता, बलराम जयंती येता, तेजाली कुडले श्री कृष्ण जन्माष्टमी येता, श्रीला प्रभुपादजीला व्यास पूजा येता. तशी ಸ್ವಲ್ಪ दिसान राधाष्टमी आम्ही आचरण केली. कथा असता, चंद जावन सिंगारलेले ऑल्टर्स असताची आम्ही पळयतात व्हॉट्सअपांतू की या देवस्थानांतू राधाष्टमी अशी सेलिब्रेट केल्या, ते हांगा अशी सेलिब्रेट केल्या, अभिषेक राधा राणी आणि कृष्णा केलेला, फुल्लाची माळा, नमुन नमुने डेकोरेशन्स, तजोटू नायक श्री कृष्ण प्रसादम, आरती, कीर्तन्स, डान्स, ड्रामा, गिफ्ट्स एक्सचेंज करच्या आणि मुख्य जावलो घरकड आयला लोट बघता ತಂಗೆಲ की कोण आम्ही अप्पयला गेस्ट ತಂಗೆಲ की देवस्थान चमकल कडेन की आमगेला डियर वन्स आलोटू टाइम स्पेंड करच्या. या एक आत्मक तृप्ती जेवत असेल एक अनुभव. आता मी फेस्टिवल्स म्हळी कुडले ते एक करेक्ट चेतनान कशी आम्ही सेलिब्रेट करका, कशी म्हळ्यार ताज्या महत्व कसं त्या फेस्टिवलाच्या म्हळ्यार आम्ही एक लर्न करूक आमकां एक उत्साह आसूका. ते आमकां कसं करता, ते आमकां लर्न करचे उत्साह असताना आमकां त्या स्पिरिच्युअल विस्डम गेन करचे एक हे असता ऑपॉर्च्युनिटी. आणि आमगेल्या आणि देवाल मध्ये आणि आमगेल आणि भक्ता तांगेल मध्ये एक प्रीतीचे संबंध आनीकय दृढ जाता फेस्टिवल सेलिब्रेट करताना. याची एक राईट रीतीर फेस्टिवल राईट कॉन्शियसनेसारी फेस्टिवल सेलिब्रेट करूं. आता उदाहरण एक आमकां गोत जात की फेस्टिवल सेलिब्रेट करताना की बलराम देव म्हळ्यार कोण, कृष्ण इत्याक हांगा एपियर जाल्लो, व्यासपूज म्हळ्यार अर्थ कसले, श्रीला प्रभुपादजी बुक्सान कसं दिल्ला ताजे विशयी या सकट आमकां मना कोण घेवचे एक ऑपॉर्च्युनिटी मेळटा. आता राधाष्टमी म्हणली कुडल्या श्रीमती राधा राणी कोण, तिगे लीले विषय कसले म्हणाल पुरा अर्थ कोण घेवच्याक एक वाट कोण दित्या उत्सव. त्याचे एक राईट कॉन्शियसनेस अंत आम्ही फेस्टिवल सेलिब्रेट करूं. या लीलेज ऐकतान कसं जाता, या देवाल लीलेज ऐकतान कृष्णा लीलाज, बलरामा लीलाज, राधा राणी लीलाज, गोपा गोपीजा लीलाज, ते सकड ऐकताना त्या आमगेल हृदय शुद्धी करता. ते हृदय शुद्धी करची मात्र नाही, ताजोटो निरंतर जावन आमकां देवाला उडगास दवरच्याक सहायक जाता. ताजे निमती आम्ही देवाले केन्नाय कथा आयकुका, श्रवणम करका, ताकाची क्लास असताना आम्ही केन्नाय सांगताची क्लास येयाची, ऐकयाची, ताजी बेनिफिट काण घेयाची म्हणून. कसला म्हळ्यार ते आमगेल शुद्धी हृदय शुद्धीकरणाक सहाय जाता आणि निरंतर जावन आमकां देवाल स्मरण करूक आमकां हेल्प करता. आता मी उपदेशामृत सेशन आम्ही अंत जल्लल आसा भागवत पुराण कोंकणींतू तांत आम्ही एक लास्ट श्लोका जाक वताना मे बी 9 की 10 श्लोका की वताना 10 की म्हणून ते सुपिरियॉरिटी ऑफ डिवोटीज सांगताची. आता विकर्मी तांगेल पशी हायर अंतू कर्मीज आसाची, कर्मी तांगेल पशी सुपिरियर ज्ञानीज आसाची, ज्ञानी तांगेल पशी सुपिरियर भक्ताज आसाची, भक्ता तांगेलांतू सुपिरियर गोपीज आणि गोपीजालांतू टॉप मोस्ट डियर टू कृष्णा कोण, श्रीमती राधा राणी.
सर्वोच्च श्रीमती राधाराणी. आम सगळ्यांके गोता श्रीमती राधाराणी कोण म्हणून. लास्ट वीक आमका रेवती प्रिया माताजीला आमगेला एक पपेट शो अंतू किट्टान आमक सांगून दिला खंय अपियर जाल्लेले श्रीमती राधाराणी. वृषभानु महाराजांनी कीर्तिदा देवीले सुपुत्री श्रीमती राधाराणी. आणि राधाराणी म्हणल नाव आराध्ययते म्हणल वर्ड ಅದಕ್ಕೂ ಇಲ್ಲ. आराधना म्हळारी वर्शिप करचे म्हळ्यार पूज करचे, वर्शिपिंग म्हणून अर्थ. आणि आम्ही श्रीमती राधाराणीक आणि गोपीजंग तंक पुरा अर्थ कोण घेताना आम्ही मस्त केअरफुल असू का. कसला म्हळारी आम्ही सकड बद्ध जीव, आम्ही शरीर अवस्थेर पळयता असताची. तश जावन आमकां तांणी ऑर्डिनरी एक मॅन आणि वुमन रिलेशनशिपशी दिसता आमकां. तशी आम्ही केन्नाय आलोचन करूं नज, तशी लेखू थायनज. त्यांनी ऑर्डिनरी मॅन आणि वुमन रिलेशनशिप नाही. शास्त्रांतू श्रीमती राधाराणी विषय मस्त नमने सांगला, ज्याला आईच्या या टाइमात कितले सांगू जतकी तितल्या आम्ही केलव शास्त्रांत कसं सांगला, पुराणा जाणतो, उपनिषद सांगतो, मागीर चैतन्य चरितामृतांतो सकड राधाराणी उल्लेख असतांतो. तांत कसं सांगला राधाराणी विषय म्हळ्यार स्वल्पत अर्थ कोण सांगू प्रयत्न करतावा. आणि ताजी नंतर आम्ही राधाराणीला लिहिलेक वचा. कृष्ण परमात्मा अर्जुना सांगता सची कंच्या दकुन्या आदि पुराण दकुन तंतु कृष्ण परमात्मा सांगतास की त्रैलोके पृथ्वी धन्या यत्र वृंदावनम पुरी तत्रापि गोपिका पार्थ यत्र राधाभिधाममा. कसं सांगतास कृष्ण अर्जुनाक. तन सांगतासची त्रैलोक्य पृथ्वी धन्य, तीन लोकांतू पृथ्वी धन्य. इत्याक यत्र वृंदावनम पुरी कसला म्हणारी या पृथ्वी री वृंदावन म्हणले एक गावस. ताजी निमती या तीन लोकांतू पृथ्वी धन्य, मस्त फॉर्च्युनेट पृथ्वी. इत्याक तत्रापि गोपिका पार्थ यत्र राधाभिधाममा. आणि वृंदावनांतू महान गोपी जसची आणि तंतु असं मिगेली प्रीतीची राधाराणी. मम राधिका बिधा. गोपीज महान कसला म्हणा तंतु मिगेल प्रीतीची राधाराणी असं म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाक सांगता असं आदि पुराण दाखवूया. तशी ते चैतन्य चरितामृतांतू कृष्णदास कविराज गोस्वामी सांगला की 4 अध्याय 56 श्लोकांतू राधा कृष्ण एक आत्मा दुही देह धरी अन्योने विलासे रस आस्वादन करी. राधा कृष्ण एक आत्मा दुही देह करी. त्यांनी एकची राधा आणि कृष्ण त्यांनी दोन्ही शरीर धारण करून आयल्यांची केला. अन्योने विलासे रस आस्वादन करी. या रीतीने त्यांनी एकल्या अनेकल्याला आनंद घेता सची, प्रेमाची त्या मधुरता स्वाद करता सची म्हणून चैतन्य चरितामृतांतू उल्लेख असा. तशीच चैतन्य चरितामृत त्याचे अध्यायांतू 96, 97, 98 श्लोकांत तशी सांगता की राधा पूर्ण शक्ती कृष्ण पूर्ण शक्तिमान दुही वस्तु भेद नाही शास्त्र प्रमाण. कृष्ण शक्तिमान
आणि राध कोण? राधा कृष्णाली शक्ती. या दोन जण विंगड विंगड नाही. तक प्रमाण काही दिला? शास्त्रांत दिला. ऍज एव्हिडन्स बाय द रिव्हील्ड स्क्रिप्चर्स म्हणून. द टू आर नॉट डिफरंट. तक मुखार वताची ती त्यांनी एनॉलॉजी दिताची. ते सांगताचे की एनॉलॉजी कसं म्हणारी? मृगमद तारा गंध ऐचे अविच्छेद अग्निज्वालते ऐचे कबू नाही भेद. हे श्लोक शक्तिमान आणि शक्ती त्यांनी दोन जण विंगड नाही म्हणाला अर्थ जोचाक दोन्ही एनॉलॉजी दिला आता. कसं म्हणारी? मृगमद. मृगमद म्हणारी एक एक रीतीचे एक जिंके असके त्याचे नाव मस्क डियर म्हणून. त्या मस्क डियर एक फ्रॅग्नेंट सबस्टन्स सिक्रीट करता असतं त्यांच्या शरीरातून. आणि या मस्त मूल्यवान काही या फ्रॅग्नेंट म्हणता मस्क म्हणून एक सेंटशी. त्या ಕೆಲವು ಜನ या मस्क डियर धोरणू या सेंट या मस्क म्हणालेक मस्क त्या विंगड विंगड नमुन्याच्या परफ्युम्स कोरची कतिरी या जिंकेक धरतात. आणि तशी हांगा सांगला की कशी एक मस्क म्हणारी एक नमुन्याचे सेंट कस्तुरी वै माया मथुरा माताजीन गल्ले कस्तुरी मृग. करेक्ट माताजी. या कस्तुरी मस्क मला कस्तुरी आणि त्याचे सेंट म्हणारी गंध. त्या स्मेल त्या विंगड विंगड करू जायना त्या ओटू असता. काही मस्क असत की त्याचे सेंट तेही असत. त्या तशीची अनेक कसं एनॉलॉजी म्हणारी अग्नि ज्वालते आईचे. अग्नि काही असकी उज्जू काही असकी त्या उज्जादकून गरमी मला हीट सेपरेट करू जायना. उज्जू काही असकी ते हीट अस. तशीची कृष्ण आणि कृष्णाल शक्ती विंगड करू जायना. इट कॅनॉट बी सेपरेटेड. या रीतीरी आम्ही अर्थ कोण घेऊ का राधा आणि कृष्णाक म्हणून चैतन्य चरितामृतान सांगितलं असं. आता काही सूर्यस्की सूर्याल प्रकाश सूर्याल हीट ते लाईट ते असं ते विंगड करू जायना. तशीची नेक्स्ट त्यांना सांगता की राधा कृष्ण आईचे सदा एकी स्वरूप लीला रस आस्वादिते धरे दुई रूप. तशी राधा आणि कृष्ण एकलेची जलारी त्यांनी दोन्ही रूप त्यांनी दोन रूप धारण केला. कसं का लीलाचे आनंद लीलाचे आनंद टू एन्जॉय द पास्ट टाइम्स मेलोज ऑफ पास्ट टाइम्स त्याची कतरी दोन्ही रूप घेतला म्हणून चैतन्य चरितामृताच्या या श्लोकांत सांगतात 4 अध्यायाच्या आदि लीलाच्या. आणि तशीची चैतन्य चरितामृत याच्या अध्यायाच्या 59th श्लोक सांगत की स्वरूप शक्ती हलादिनी नाम आनहर. स्वरूप म्हणारी वैयक्तिक शक्ती देवाला. सो ती देवाला इंटरनल एनर्जी हलादिनी शक्ती म्हणून इंटरनल एनर्जी हलादिनी शक्ती. आदि लीलाच्या 4 अध्याय 75 दकून 81 श्लोक तो अशी उल्लेख कसं म्हणारी कशी कृष्ण सक्कड एक्सपान्शन आणि अवताराच्या सोर्स की फाउंटेन हेड ऑफ ऑल इन्कारनेशन्स की तशीची सक्कड आता क्वीन झाला मागीर सक्कड लक्ष्मी तंगेला सक्कड व्रज गोपी जातांगेला सक्कड एक्सपान्शनचे सोर्स राधा राणी म्हणून उल्लेख सांगला हांगा. आता मी शास्त्रांतू कसं सक्कड सांगला म्हणाले का थोडे अर्थ कोण घेवच्याक
प्रयत्न केला. आता मुखार सुनो सक्कड देवी देवता त्यांनी वृंदावना वत्ताची देवाला कृष्णाला चरण कमलाच्या पाद धूळी घेवच्याक जलारी कृष्ण काही वत्ता कृष्ण बरसाना वत्ता राधा राणीला चरण कमलाच्या पाद धूळी घेवच्याक तशीची गोतस वैष्णवानां यथा शंभू ईश्वरू शिव राधा राणीला गुणगान करतास राधा राणी म्हणतास राधा राणी कृपा कटाक्ष दाखय एक ಸ್ವಲ್ಪ पुणी मिगेल वैरी दयाची दृष्टी दाखय म्हणून कृष्ण शिव पार्वती सांगतास या प्रेयर्स श्री राधा कृपा कटाक्ष स्तवराज म्हणून मागे टाइम असल्यारी राधिका भाव माताजी त्यांनी सिंग करताची त्याचे फर्स्ट वर्ष अशी सांगू प्रयत्न करतावा मुनींद्र वृंदवंदिते त्रिलोक शोकहारिणी प्रसन्न वक्त्र पंकजे निकुंज भूविलासिनी ब्रजेंद्र भानुरंगिनी ब्रजेंद्र सूनु संगते कदा करिष्यसि यमां कृपा कटाक्ष भाजनम अंगा शिव कसं सांगतास म्हणारी राज ऋषी तंगेला करानं पूजन करत असेल देवी त्रिलोकाचे शोक नाश करचित असेल देवी प्रसन्न वक्त्र पंकजे म्हणारी कोणाल तोंड एक ब्लॉसमिंग लोटस शी असं निकुंज भूविलासिनी हे देवी तू वन तू लीलाचा आनंद घेतास ब्रजेंद्र भानु नंदिनी वृषभानुले पुत्री ब्रजेंद्र सूनु संगते ब्रजाच्या राजकुमाराला कृष्णाला साथी तू तोडेची दयाची दृष्टी मिगेल वैर घाली केन्न तू या मिगेल वैर दया दृष्टी घालता म्हणून सांगून शिवांगा प्रार्थना करतास तशीच आम्ही पळत की कृष्णाक मदन मोहन म्हणताची इथं म्हणारी कामदेवताई कृष्णाकडे आकर्षित झाला ज्याला राधा राणी का मदन मोहन मोहिनी म्हणताची कामदेव कृष्णाक आकर्षित झालं ते कृष्णाक काय आकर्षित करता श्रीमती राधा राणी मदन मोहन मोहिनी म्हणारी अट्रॅक्टर ऑफ क्युपिड तशी जेव्हा ती कृष्णाक मस्त मोगाची मस्त प्रीतीची कृष्णाली आता इथली सांगताची आम्ही मस्त उत्सुक जाऊन असं सगळं राधा राणीला कहाणी लीला कसं ऐकायचं मिळता कसं ऐकूच्या पुरच्या मी म्हणून आता मी फर्स्ट लीला ऐकूया की नारद मुनीनं राधा राणीला फर्स्ट दर्शन घेऊच्या या आवा परमपूज्य भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजाला बुक्का आधारित जाऊन सांगता सर एक दिवस नारद मुनी तुम गोत्त सकडे नारद मुनी सकड ब्रह्मांड प्रयाण करता असताची तंगेल वीणा दोर्नु देवाल गुणगान करता ते एक चंद पद आहे असं नारद मुनी भजय वीणा राधिका रमण नामे राधिका रमणाला नाव सांगून वीण प्ले करताची त्यांनी सकड ब्रह्मांड प्रयाण करताची तशी त्यांनी गोलोकाक वताचे कृष्णाला दर्शन घेऊ का म्हणून ते वताना तांकां दिसत की सकड या लीला पुरा एक निस्तेज जावन असं खंयच्यातूय रस ना तेन्ना ते बैसून ध्यान करताची तेन्ना तांकां अर्थ जाता की कृष्ण तागेल पार्षद तांगेल ओटू या भौतिक जगतांत प्रकट जाला आयला म्हणून
तेन्ना तांणी कुडले तेदकुनु भौम वृंदावनाक येताची. वृंदावनाक तांणी फस्ट नंद महाराजाल घरकड वताची. नंद महाराजाल घरकड तांणी कसं पळयताची भांगराच मांचारी सन मांचारी भांगराच्या मोवाळ हंतलारी ಸಾನ್ ಕೃಷ್ಣ ನಿದ್ದಲ ಬಹಳ ಸುಂದರ ರೂಪ मस्त सुंदर रूप गोपिका स्त्री तांणी पुरा लागी थंय राबून त्या आनंद एन्जॉय करता आसाची देवा पळोवन त्या आनंद भोगता आसाची कृष्णाला त्या कर्ली हेर्स सकड मात्यारे अशी जावन पडला असं आणि सुंदर तोंड कृष्ण त्या गोपिका स्त्री तांकां पळोवन आनंद दिता सांज चेडू त्या पळोवन नारद मुनीक भारी खुश जाता भाव विवोर जाता तांणी नंद महाराजाला सांगता की नंद महाराज तुगेले पुताले अपरंपार्य गुण कोणाकय गोतना ब्रह्मा शिवा शाश्वत देवन तांगेला आसुका म्हळ्यार इच्छी करताची तांकां ताय जायना ह्या चल्लो ह्या चेडू सकड जनाक खुशी दिता आनंद दिता तू ह्या जगत्याचे सकड ह्या जिके उणी कोरनु तुगेले ह्या चेडाक चेडाल वैरी प्रीती डेव्हलप करी म्हणून सांगता नारद मुनी नंद महाराजाक आणि त्या सांगता नारद मुनी नंद महाराजाल घरा दकुनु भायर येता खुशीरी आनंदारी कृष्णाल गुणगान करता करता ते दर्शन पळयलेले भारी खुश जावन तांणी गुणगान करता भायर येताची नंद महाराजाल घरा दकुनु येता येता अशें आलोचन करता की स्वयं भगवान कृष्ण हांगा अवतरीत जाल्यांची आयल्यांची तेन्ना तांगेले इटर्नल कॉन्सर्ट गोपी जावन हांगा खंय जो येवनच कामू तिगेल दर्शन हांव घेवपाचीची हांव पळयता खंय आयल्या कृष्णाली प्रितीची कॉन्सर्ट म्हणून तर सांगून संगाती म्हणून सांगून तांणी वृंदावनाच्या एक घराक वताची थंय चेडू पळोवच्याक सकड ब्रजवासी त्या चमकलाल घरकड पूरा तांकां चंद रीती संतोषान स्वागत करताची सत्कार करताची नारद मुनीला तशी करता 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 तांणी वृषभानु महाराजाल घरा येताची आणि वृषभानु महाराज तांकां प्रीतीन स्वागत करता तांकां नमस्कार करता बैसयता आणि नारद मुनी सांगता की वृषभानु तुका तुगेला सकड ऐश्वर्य आसा तू मस्त श्रीमंत आसा तुका चल्लो जो चेल्ली आसवा तुगे लागी आस म्हूण जाल्यार म्हाका तांकां पळोवचें सोडतवा म्हण तेन्ना वृषभानु महाराज सांगता की वय मिगेल हो चेल्लो म्हूण सांगून श्रीधामाक आपूण दाखयता यो मिगेल पुत्र आशीर्वाद दी मुनिवरा म्हूण सांगून तेन्ना नारद मुनी तांकां आशीर्वाद दिता आनी सांगता की भारी खुशीन चेल्ल्याक श्रीधामाक पोटोन धरताची आनी सांगताची यो तुगेल चेल्लो कृष्ण आनी बलरामाला परम मित्र जाता आनी यो सकड दीस रात्र तांगेलो खेळता यो मस्त भाग्यवान हागेला मस्त जागृतेर तू ताका पळोवन घे म्हणटा तशी सांगता आशीर्वाद दिताची नारद मुनी थंय दकुन भायर वताची त्या भायर वतना वृषभानु महाराज सांगता म्हाका ह्या एक चेल्लो मात्र न्हय एक बहिणी आसा ती भारी चंद आसा पळोवच्याक जाल्यार कसं करचें ती केप्पी पोट्टी आनी कुर्डी
मत पळोवच्या भारी चंद आसा तू तुगेले दर्शन मुनिवरात तिका दिवन तिका आशीर्वाद दिवन तू तिका करतव्या म्हणून सांगून वृषभानु ताका रूमांत व्हरता त्या रूमांत व्हरताना ते सान चेडू शानी राधा राणी थंय खेळणू असता नारद मुनी तिका पळयल कुडले भारी खुश जाता वचून त्या चेडूक हातांत घेवन तागेले पाय्यार बैसयता पाय्यार बैसयल कुडले ताका मस्त आनंद जाता नारद मुनीका तो लेप्त की नंद महाराजाल गरकडे मिगेल प्रीतीचे कृष्णाक पळयतना म्हाका कितले आनंद जालेले त्याचे आनंद म्हाका मेळटाच म्हूण सांगून तो अशी पळयता आनी लेप्त की हांव सकड कडेन ब्रह्मलोक विष्णु या रुद्रलोक इंद्रलोक पूरा कडेन चमकला जाल्यार असल एक सौंदर्य हांव पळयनी ह्या चेडूक कितले सौंदर्य आसा ह्या चलये चेडा सान आनी हिमालयाची पुत्री पार्वती देवी भौतिक जगतान तू तिगेला सौंदर्य विषय गुणगान करून मस्जन तृप्ती पावताची ह्या चेडाला सौंदर्य एदुरू तिगेल सौंदर्य काय ना विष्णुदेवान मोहिनी रूप घेतील असं त्या मोहिनी रूप घेताना शिव ताई चकित जावन तिगेल मागशी वता असं जलारी ह्या चेडाला सौंदर्य एदुरू त्या मोहिनी रूप सौंदर्य ताई काय ना आणि लक्ष्मी सरस्वती ತಂಗೆಲ ಚಂದಾಯಿ या चेडाल्या सावळी ताई टच करना म्हणून सांगतास लेखतास नारद मुनी ही खंडित जावन गोलोकेश्वरीची मग कितले आनंद जातास या चेडाक या चेल्येक पळय कुडले म्हाका मिगेल कृष्णाल वेर मोगू आणखी चड जातास इतले नमन्याचे मोग म्हाका अशें जाल्लें ना तशें जावन नारद मुनी लेखता सांगता की हांव ह्या चेडाक प्रार्थना आनी प्रणाम करता म्हूण सांगून तांणी प्रार्थना करू सुरू करताची हे देवी हे महायोग स्वरूपिणी तू गोलोक बिहारी श्री हरीला मुख्य संगाती तश म्हणून सांगून त्यांनी प्रार्थना करताची मस्त मस्त प्रार्थना करता त्यांनी आणि सांगता की तुगेले हे रूप पळयताना पळयल कुडले तुगेल रूप पळयल कुडले नंदनंदन श्री कृष्ण ताई चकित जाता आणि बोध चुकून पडता हांव तुगेल चरण कमलाक शरण जातास देवी आणि तुका मिगेल विनम्र प्रणाम सांगतास करतास तुका हांव क्वालिफाईड म्हाका ते योग्य तस क्वालिफाईड म्हणून दिसला रे म्हाका प्लीज तुगेला दय कोर न्हू तुगेला किशोरी रूप म्हाका दाखय म्हणून सांगता नारद मुनी आणि तशी सांगता सांगता नारद मुनी कृष्णाला सौंदर्याचे वर्णन करू सुरू करता कृष्णाल सौंदर्य वर्णन सूर केल्ले नारद मुनीना ती सांचेल्ली राधा राणी तिगेल संपूर्ण रूपार येता किशोरी रूपार 14 वर्षाचेल्ली रूपारी पूर्ण सकड सकी तांनी ते अपियर जाताची राधा राणी लोटू आणि तांणी चंद कोण ड्रेस कोण नाशिल्लींची च्या लायक लायक आभरण घाल नाशिल्लींची या पळोवन या रूप पळोवन नारद मुनीक मुखारसून प्रार्थना सांगू जायना तांणी पात्तोरशी जाता की तोंडा दाखून उतर येना की तांगेले ते इतले भाव विभोर जाता की तांणी कसले उत्तर येना की तांगेले तोंडा दाखून तेन्ना सखी तांणी कसं करता म्हळ्यार सखी तांणी राधा राणीला चरण कमल दुत्ताके आणि त्या उद्दा हाणू नारद मुनील मात्यार प्रोक्षण करताके आणि सांगता के ओ महान मुनी
तुवें देवाक दिव्य भक्तीन सेव केला. ताजे निमित्त तुका अद्भुत इटर्नल फॉर्म राधा राणीला आमगेल पळोवचे जत्तास तुका पळोवचे. तशें जावन तू इच्छी केलें निमती राधा राणीन तुका रूप दाखयला. ब्रह्मा, रुद्र, महान ऋषीतांनी, सिद्धांतांनी, मुनीतांनी आणि विंगड भागवता तांकां हे रूप पळोवचे जायना. रूप पळोवचे कसले तांकां हाजे विशयूय गोतना. आजी राधा राणीन तुका दर्शन दिल्ले हे किशोरी रुपारी. तू मस्त भाग्यवान मुनिवरा. ओ ब्राह्मणान आत उठ्ठा राधा राणीले सुत्त काडी. ಅದ್ ಸ್ವಲ್ಪ ವೇಳಾನಾಚಿ ರಾಧಾರಾಣಿಲಿಯ ರೂಪ डिसअपियर जाता म्हूण सांगता सकितांनी. तेन्ना नारद मुनी ಸ್ವಲ್ಪ वेळान ते रूप डिसअपियर जाता सकितांनी आणि सान राधा राणी ती बैसून असता. आणि नारद मुनी तांकां सान राधा राणी अनेक नमस्कार करता सची. तेन्ना ते वृषभानु महाराज येता आणि नारद मुनी सांगता की ओ मुनिवरा, ओ मुनी, कसं चाललंय तू इथं मिगेल चेडा नमस्कार करतास, तू कसं करतास या म्हणून. ते नारद मुनी सांगता वृषभानु महाराज काय जायनी सक्कड सम काय जायनी म्हणून सांगून आनंद भरीत जावन वृषभानु महाराजाला घरा दखून वत्ताची. याची अंगा या लीले नारद मुनीक राधा राणी फर्स्ट दर्शन म्हणून टायटल असते नारद मुनीज फर्स्ट दर्शन ऑफ राधा राणी. तशीची नेक्स्ट आम्ही पळयत राधा राणी दोळ सोडलेल्या लीले सकड जन तुमकां गोत आसा. लास्ट वीक आमकां किट्टान सांगून दिला राधा राणीन दोळ सोडची लीले. ताजे नंतर एक वेळा वृषभानु महाराजाला अरमनेन तो राधा राणी तिगेल गोपी तिगेल फ्रेंड्साल ಒಟ್ಟು खेळता आसता. तांगेल केळू कसं म्हळ्यार कृष्णाल मूर्ती कोरनो दवरनो ताका फूल घालतो, फूल ऑफर करचे, माळ ऑफर करचे आणि खाण कोरनो खाण ऑफर करचे. ते सकड तांगेला केळू. तशें एक दिवस द्वादश तिथीरी सकड गोपीज आनी राधा राणी खेळान तू मग्न जावन आशिल्लींची. त्या टायमार थंय दुर्वास मुनी येताची. दुर्वास मुनी तुमकां सगळ्यांक गोत आसा. दुर्वास मुनी म्हळ्यार मस्त क्रोध येता तांकां. चिके तशें जाल्यार क्रोध येता, शाप दिताची. दुर्वास मुनी थंय आयलींची आणि त्या पळोवन गोपीस पूरा धांवन तांगेल घरकड वताची. राधा राणी मात्र थंय कूल जावन राबून आसता. तेन्ना दुर्वास मुनीक राधा राणी पळोवन भारी खूश जाता. तेन्ना म्हणटाची ओ मिगेल मोगा चेडा, तू आज म्हाका ಸ್ವಲ್ಪ आमी म्हणत की दूध पाकू स्वीट राईस म्हणला हांगा स्वीट राईस तुगेले हातान तू ते स्वीट राईस कोण हाड दित्व म्हाका म्हणटा. राधा राणी जायत म्हणून खूबले अम्माला धांवता आणि त्या दूध पाका जाय जाल्यार शीत दूध मागीर एळू मागीर कसं चक्क्या पान पूरा सक्कर कर्पूर पूरा उठ्ಕೊಂಡು घेऊन येनो ಕೂಡ್ಲೆ सना एक ಸ್ವಲ್ಪ ಟೈಮಾನ್ तूची भारी लायक एक स्वीट राईस दूध पाक तयार करता. हंग सांगता की राधा राणीला कुकिंग आमी डेलिशियस म्हळ्यार वर्ड यूज करू जायना. डिलिशियस म्हळ्यार कमी पडता की कसला म्हळ्यार इट वॉज लायक नेक्टर की राधा राणी कुक केलेला नेक्टर ताई वर्ड इक्वल जावचे जाल्यार ताजे पशी चड म्हणून सांगताची.
तसं एक दूध पाक कोरनो त्यांनी दुर्वास मुनी दिताची दुर्वास मुनी त्या भारी त्याच्या त्या अरोमा या करताना भारी लायक दिसता आणि त्यांनी त्या टेस्ट करताना त्या दूध पाको तांका दृढ की हीची गोलोकेश्वरी हीची राधा राणी विंगड जनान असेल नमुन्याचे एक अमृत तसल एक खाण या दूध पाक करू साध्य ना म्हणून सांगून त्यांनी भाविभोर जाता की एक्स्टेसी त्यांना त्यांनी राधाराणी सेवा कमेचून राधाराणीक एक वर दिताची कसं म्हणारी हांव तुका एक वर दिता कसं म्हणारी तुगेल्या हातान कसं आपडत की आणि तू कसं सकड तयार करत की प्रिपेअर करत की त्या अमृतात असलं रुची असत तक्का आणि या कोण राधाराणीन केलेलं तसली प्रिपरेशन कोण टेस्ट करत की तांका दीर्घायुष्य यश बल आणि सौंदर्य दीस पशी दीस चढ जगता म्हणून वर दिता की दुर्वास मुनी त्यांनी राधाराणीक राधाराणीक वर दिले दुर्वास मुनीन म्हणून ऐकलेची यशोदा मैया कीर्तिदा देविका सांगता के तू केन्नाय राधाराणीक मिगेल गरकड पेटोका मिगेल कृष्णा कतिरी तिण रांदप कोण दिवका म्हणून ताकाय तसल एक नमुन्याच्या एक तसल या फूड टेस्ट कोरनो ताकाय तसल ब्लेसिंग्स मेळो राधाराणी हाता दकून कुक केलेलं तसल एक स्वाद पळोत तशी जेवो म्हणून यशोदा माता कृष्णाक राधाराणीक केन्नाय तेगे येऊन कुक कोरका म्हणून कीर्तिदा देवीला रिक्वेस्ट करताची तशी या वरू राधाराणीक बेनिफिशियल जतके कसला म्हळारी तिण कृष्णाक सेव करची तशी जाता आणि तिका कृष्णाक कुळोचाक आणि मेळची तसल एक भाग्य मेळता या वरा निमती म्हणून सांगिल अस सो अंगाची हांव या अंगा विराम दिता आणि नेक्स्टाचे लीला इस ग्रेस मुरलीधर चरण प्रभू त्यांनी मुखार सिताची ओके मुरलीधर चरण प्रभू त्यांनी सांगता की अंगा विराम दिव्या आम्ही नेक्स्ट वर्ड पळया आता राधिका भाव माताजी त्यांनी राधा कृपा कटाक्ष स्तोत्र सांगेता म्हणून हरे कृष्ण माताजी ओव्हर टू यू माताजी हरे कृष्ण जय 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 श्री राधे श्याम खूप धन्यवाद सखीचरण माताजी एक भक्तिमय वातावरण माताजी निर्माण केलेलं असं आणि आमका इतली चंद प्रस्तुती दिलेलं असं की फेस्टिवल मूड अंतू फेस्टिवल ओकेजन्स येता असता हिंदू कॅलेंडरांत कितली फेस्टिवल्स स्पेशली ऑगस्ट महिन्यांतू त्यांनी वर्णन केले कितलं पुरा असं उत्सवांतू आमगील चेतना कशी आमगील कॉन्शियसनेस खंयचे राईट मुडांत आस का म्हणून त्यांनी एक्सप्लेन केलेलं असं त्या फेस्टिवलांतूची माताजीनं श्रीमती राधाराणी विषय कितले चंद करून आमका सांगून दिलेलं असं नारद मुनील पास्ट टाइम आणि दुर्वास मुनील पास्ट टाइम दुर्वास मुनीन शाप दिवची की ना केन्नाय वर दिवची उणे श्रीमती राधाराणीन इतले चंद करून दूध पाक उणे टायमारी राईट टाइम राईट वेर तिने केलेल्या निमित्त तांकां खुश पावन त्यांनी इतले सुंदर वर दिलेलं असं म्हणून माताजीन सांगून दिले तशीची माताजीनं नारद मुनी पास्ट टाइम जे सांगितलं असं कशी नारद मुनी कृष्णाला घरकडे वचून पावता आणि ते दिव्य रूप पळून कृष्णाला त्यांनी आकर्षित जाऊन आनंदमय जाताची तसले दिव्य रूप श्रीमती राधाराणी वचून पळून तर ते कशी अनुभव करताची ते पुरा पास्ट टाइम माताजीनं चंद कोण सांगितलं थँक्यू सखीचरण माताजी
भारी सुंदर जाऊन सांगितलंस तुम्ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ऑल ग्लोरीज टू हिज होलीनेस भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराज. तंगेल बुक ಅದಕ್ಕೂ ಅಶಿಲ್ ಮಣ್ಕೇಚಿ ಯಾವ सांगू प्रयत्न केला. थँक यू व्हेरी मच. श्रीमती राधा राणी की जय. ऑल ग्लोरीज टू श्रीला प्रभुपाद. ಹರೇ ಕೃಷ್ಣ. ಮಾತಾಜಿನ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತ ಅದಕ್ಕೂನು ಆದಿ ಪುರಾಣ ಅದಕ್ಕೂನು आणि कृष्ण अर्जुन संवाद जाताना कशी राधाराणी गुणगान जलेलस मीन्स शी हॅज टेकन फ्रॉम ऑल शास्त्रास ताणी पुरा हे कोरनु आमका ಮತ್ತೆ घालस्तश प्रयत्न केलेलस देवीले महिमा विषय. श्रीमती राधाराणी अति सुखमयी अति आनंदमयी तांगील विषय भजन अंतु अस श्यामा गोरी नित्य किशोरी प्रीतम जोरी श्री राधे म्हणून रास विहारिणी रास विस्तारिणी प्रिय उरधारिणी श्री राधे हे भजन अंतूची राधा राणीला भारी सुंदर जाऊन वर्णन झालेलंस तशीच कृष्णाला वर्णन झालेलंस. थँक्यू माताजी. इन व्हेरी शॉर्ट पिरियड तुम्ही 2 क्विक पास्ट टाइम सांगून दिलेलंस. हरी बोल. मुरलीधर चरण प्रभूजीने सांगित असेल बट आय फील त्यांनी बिझी असच्या पुरो बट एक त्यांनी झलक दाखवत आमका. हरे कृष्ण माताजी. आमगेल राधाष्टमी सेलिब्रेशन 5 कंटिन्यू जाता सर. हा 5 डान्स आणि कीर्तन सकड असं लास्ट वीक ड्रामा कीर्तन जशिला सगळ्यांनी प्रोत्साह केलेला असं. सो 5 येऊन तुम्ही सगळ्यांनी भाग घेऊ का म्हणून सांगून विनंती करता. हरे कृष्ण. जय हो. ऍक्च्युली 2 डान्सेस पाहिजे तुम्हाला. त्यानंतर मस्त भजन आहे सर राधा राणीला बघेन तर कोणी मिस करू नकाची पाहिजे. आणि मंडे आणि वेनसडे वाई बॅड थिंग्स हॅपन टू गुड पीपल ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभू करता सची त्यावे मिस करू नकाची. भारी इम्पॉर्टंट सेशन ना सेमिनार हज फूड ऍक्च्युली ग्रेस पेपर सुद्धा मापकून काढलेलाच आहे. जलेरी तुम त्या इंटरॅक्टिव्ह जावनो क्वेश्चन निमगोचे कोरचे सकड कोरिया त्या सेशन अंतु प्लीज जॉइन చేయొచ్చు. ओवर टू यू माताजी. हरे कृष्ण. हरी बोल. सो म्हणे तर सखीचंद माताजीने आमका एक ट्रेलर दाखवलेलं असं फ्रॉम पास्ट वीक. दॅट ट्रेलर इज गोइंग ऑन. सो टुमॉरो आम्ही फुल अनुभव करतलेची. सो सांग मग माताजी आणि प्रभूजी तांक एकच ध्येय की आमका आमगेले 24 hours कशी कृष्ण प्रज्ञेंतू कृष्ण भावानामृताला मी कशी राबेत त्यांनी ते सतत प्रयत्न करत असत. थँक्यू प्रभूजी माताजी. हरे बोल. सो अनाउन्समेंट प्रभूजीन केलेलं असं ताक मन लावून फाय आणि मुखारचे सेशन्स जे तुम्ही यथाशक्तीने अटेंड करूच तशी आम्ही भागवत पुराण टीम निवेदन करतो. हरे कृष्ण. श्री राधा कृपा कटाक्ष स्तवराज आता मातेजींना ताजे एक श्लोक आम्ही सांगून दिलेलं असं हे शिवशंभो हन्नी पार्वती देवीक सांगता असाची. पार्वती देवीक कसं म्हणून सांगता असं त्यांनी श्रीमती राधा राणीला गुणगान करता असाची. राधा राणी गुणगान करताना माते वैर दुखून माते फुल्लाचे केसाचे अंग अंगाचे पायाचे म्हणता पण पायल कान्ना झुमके देवीला पुरा पुरा वर्णन इतले सुंदर जाऊन ईश्वरानं एखाद गुणगान केलेलं असं. आणि त्यांनी अखेर सांगताची हे त्रिताप जे असं संचित कर्म आणि प्रारब्ध हे पुरा नाश करस तशी देवी तुवेले शक्ती असं तुमगे लिहिलेन तू आमक भाग दित तशी स्वीकार करका आमका म्हणताना एक प्रार्थना मंडळ असे भजन आम्ही ऐकूया. हरे कृष्ण. श्री राधिके श्री राधिके श्री राधिके मुनीन्द्र वृंदवन्दिते
कदा करिष्यसि हमां कृपाकटाक्ष भाजनम् अनङ्गरङ्गमङ्गल प्रसङ्गभङ्गुरुभ्रुवम् सविभ्रमं सत्सं
स्तम्भमान पुष्पमेखलारुणे प्रशस्तरत्न किङ्किणी कलापमध्य मञ्जुळे करीन्द्रिशुण्डदण्डिका वराहसौभगोरुखे कदा करिष्यसि मां कृपाकटाक्ष भाजनम् अनेकमन्त्रनादमञ्जु नूपुरारवस्कल समाजराज हंसवंश निघ्नणाति गौरवे विलोलहेमवल्लरी विडिम्बिचारुचक्रमे कदा करिष्यसि मां कृपाकटाक्ष भाजनम् अनन्तकोटिविष्णुलोक रत्नपद्मजार्जिते हिमाद्रिजा फुलो मजा विरिञ्चिना जरप्रदे अपार सिद्धिरिद्धिदीप्त सप्पदाङ्गुलीनखे कदा करिष्यसि मां कृपाकटाक्ष भाजनम् मखेश्वरी क्रियेश्वरी स्वदेश्वरी सुरेश्वरी त्रिवेदभारतीश्वरी प्रमाणशासनेश्वरी रमेश्वरी क्षमेश्वरी प्रमोदकाननेश्वरी व्रजेश्वरी व्रजाधिपे श्रीराधिके नमोऽस्तु ते इति मम अद्भुतं स्तवम् निशम्य भानुनन्दिनी करोतु सन्ततं जनं कृपाकटाक्ष भाजनम् भवेत् सदा सञ्चित त्रिरूपकर्मनाशनम् भवेत् सदा व्रजेन्द्रसून मण्डल प्रवेशनम् भवेत् सदा व्रजेन्द्रसून मण्डल प्रवेशनम् श्रीराधिके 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 श्रीमती राधा रानी की जय. हे आज होड चांग दिवसु
श्रील हरिदास ठाकूर हांगेले तिरुभाव दिवस ह्या दिवसांतू भागवत पुराण कोंकणी हांनी श्री राधा कृपा कटाक्ष स्तवराज सांगचे एक अनुमती दिलेल्याक कोटी कोटी प्रणाम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अति अति सुंदर आशिल्ले. अशी ऐकुयाच म्हणून दिसले. कंटिन्यूस जावन केन्नाय कसले म्हळ्यार ऑनलायन प्लॅटफॉर्मान तूं जाल्यार फिजिकल प्रेसन्सान तूं या भौतिक जगतांतू टाइम म्हणल्यार एक फॅक्टर दिल्लेलो आसा. तांतू कलियुगांतू आमी मस्त ऐकताच की कृष्ण भावनामृता विषय गोलोक वृंदावनांत टाइम फॅक्टर म्हणल्यार ना की इन द सेन्स काउंट पर्पस आका टाइम फॅक्टर आसा जाल्यार काउंट पर्पस ना म्हणल्यार सांगिल्लें. तेंची कृष्ण भावनामृतांतू केन्नाय आमी अशी राधा राणीले गुणगान कोरून कृष्ण परमात्माल गुणगान कोरून सुरवेरी सखीचरण मातान सांगिल्लें सखीचरणान सांगिल्लें की कसल्या दोगय डिफरन्स ना म्हणाले भक्ती पुरुषोत्तम स्वामी महाराजाल पुस्तकातून पळोवन सांगिल्लें आसा की शक्ती आणि शक्तिमान कसले डिफरन्स ना त्यांनी विंगड विंगड देहांत आईल मात्र तशीच आज आम्ही ऐकलेलं वचन गाथा आणि काही मुखारसून आमकां हेजे फल मेळ्ळो. आम्ही केन्नाय कृष्ण भावनामृतांत आसोची म्हण सांगून मागून घेवया. श्रीला हरिदास ठाकूर तांगेले गीत म्हळ्यार 3 million times per day रेकॉर्ड ब्रेक आमकां कोणाकय ड्रीम करूं जाय तसले एक नामाचार्य हरिदास ठाकूर म्हणटाची चैतन्य महाप्रभू ऑलमोस्ट 30-35 years एल्डर आशिल्ले त्यांनी हरिदास ठाकूर चैतन्य महाप्रभू काही जाल्यारी चैतन्य महाप्रभूना ब्रह्मविमोहन लीलांतू कृष्णाना सांगेल ब्रह्माक ऑफ्टअप जाय तशी अनेक जन्मांतू हरिदास ठाकूर केलेलो आसा. तांतू तांणी दाखोवन दिलेलो आसा की होली नेम म्हणाल कितली इम्पॉर्टंट आसा म्हणाल्या तांणी दाखोवन दिलेलो आसा कितली मुख्य म्हणाल्या. तेंचे आमकां आमगेल गुरु परंपरांतू आमकां सांगून दिता की केन्नाय कृष्णाल नाव काडका हरे कृष्ण महामंत्र जप करका. मस्त पंता चॅन्टिंग ग्रुप्सांतूय कोऑर्डिनेटर आसा नंतर फक्त त्यांनी सांगता त्याची चॅन्ट करयाची तांकां त्या मनशान कसले पर्सनल बेनिफिट कसले ना जाल्यार बाकी पुरा जाणां खातीर ते बेनिफिट मेळ्ळो म्हण सांगून तांणी सांगता आसाची तेंचे आमी कृष्णाल केन्नाय उडगास करुया म्हण सांगून मागून घेवन आयच्या सेशनाक विराम दिवया. पुरो जाणां मस्त मस्त धन्यवाद आसा की आज येवन अटेंड केल्ल्याक ह्या विशेष दिवसांतू हाय तशी येवन अटेंड करयाची चेडवा प्रोत्साहन करयाची भजन म्हणताल तांकां प्रोत्साहन करयाची. राधिका माताजी थँक्यू व्हेरी मच तुमकां की लास्ट मोमेंटांतू येवन अति सुंदर जावन अशें भजन सांगिल्ल्याक. ओवर टू यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्स टू यू अँड माताजी. हरी बोल. आज अनंत अनोपी दलरेची पुराजन देवस्थान आसताची विंगवेगळ नमणार सेवा भाव अर्पण करताची. आज आम्ही पळयले सैमिंतीत स्वाम्यान भारी चंद्र जावन अलंकार करून नाना रितीर भोग नैवेद्य करून आम्ही जीएसबी पळोवन आसच्या पुरो. सो हे फेस्टिवल आयचे दिवस इतलं अन्योन जावन इतलं भक्तिमय आसा. श्री हरिदास ठाकूर हांगेर तिरुभाव दिवस अनंत अनोपी जावन आसा. शेषशय्यार जावन विष्णूला आराधन करताची म्हळ्यार कितलो व्हड दिवस आजी. आणि व्हड दिवसांतू आमकां एक देवाले श्रीमती राधा राणील विषय प्रितीची कृष्णाले तांगेल विषय आमकां एक गुणगान करच तशी आमकां भागवत पुराण टीम हांणी एक अवकाश दिलेलो आसा. थँक्यू प्रभुजी. सखीचरण माताजी की जय हो. हरी बोल. नरसिंह प्रणाम मंत्र सांगून आम्ही या सेशनाक विराम दिवे. जय नरसिंहा श्री नरसिंहा जय जय नरसिंहदेव प्रल्हादेशा जय पद्म मुख पद्म भृंगम. नामस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिने हिरण्याकाशी पूर्वक्षः शीलटङ्कानखालाई. इतो नरसिंहा परतो नरसिंहा
यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहामदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गाम् दलिता हिरण्यकशिपूतनुभृङ्गाम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जयो प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज निताय गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव। श्री श्री लक्ष्मी नरसिंह भगवान की जय, भक्तराज प्रहलाद महाराज की जय, अनंत कोटि वैष्णव वृंद की जय, नामाचार्य श्री हरिदास ठाकुर की जय, श्रील प्रभुपाद की जय। वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्ण।